जिल्हावासियांना रोजगाराचे गाजर दाखवणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध करण्यासाठी मनसेच्या वतीने गाजर वाटपाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला। यावेळी ॲडव्होकेट राजू कासकर, गुरुदास गवंडे, अतुल केसरकर, विठ्ठल गावडे, संतोष भैरवकर, आशिष सुभेदार, प्रथमेश माळकर, शुभम घावरे आदी उपस्थित होते। केशवसूत कट्ट्यावर औद्योगिक क्रांतीची मशाल पेटवणे चुकीचे आहे, त्यामुळे आम्ही चर्चासत्र उधळून लावण्याचा प्रयत्न केला। त्यामुळे आम्हाला शिंगावर घेण्याचा इशारा देणाऱ्या भाजपच्या चिंपाट पदाधिकाऱ्यांना आम्ही मनावर घेत नाही। मनसेची भूमिका नाणार विरोधी आहे आणि राहणार आहे, असंही ते यावेळी म्हणाले। विनाशकारी प्रकल्पाचं समर्थन करून भाजपा या जिल्ह्यामध्ये पूर्णपणे जिल्हा धुळीस मिळवण्याचं काम करत आहे असं वाटतं। कालच्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्र धोरणाचे राज्य अध्यक्ष आमचे माननीय राजसाहेबांनी नाणारमध्ये जाऊन नाणारच्या सभेत सांगितलं की हा प्रकल्प ग्रीन रिफायनरी इथे होणार नाही। त्याच्यामुळे तो जेव्हा एकदा राजसाहेब बोलतात त्यामुळे ती पूर्णपणे पक्षाची भूमिका ठरते। त्यामुळे तो प्रकल्प होणार नाही तर होणार नाही, 100% तिकडच्या नागरिकांनी पण समजून घ्यावं। दुसरी गोष्ट, कालच्या संदर्भात काल कवी केशवसूत कट्टा, जो सांस्कृतिक नाव त्या कट्ट्याला आहे, कवींनी तिकडे भरपूर कविता त्या कवींनी केलेल्या निसर्गावर, आणि अशा जागेवर तुम्ही औद्योगिक क्रांतीची मशाल पेटवणं हे कितपत भूषणावं होतं। म्हणून आम्ही तिकडे बोललो होतो की चर्चासत्र आम्ही उधळून लावणार, आणि त्या प्रकारे महाराष्ट्र सैनिकांनी पूर्णपणे ते चर्चासत्र उधळून लावलं। सावंतवाडीतल्या 99% लोकांनी प्रदूषण मुक्त प्रकल्प यावेळी तिकडे भूमिका जाहीर केलेली आहे, आणि तसं त्या चर्चासत्रामध्ये झालेलं आहे। कोणतरी कोणतरी येणार आणि बोलणार प्रदूषण नाणार पाहिजे, आणि हे आम्ही महाराष्ट्राने ऐकून घेणार, हे काय सहज नाही। आणि यापुढे पण जनतेसाठी आम्ही हजारदा अशा रस्त्यावर उतरू। त्यामुळे शिंगावर घेण्याची भाषा ही महाराष्ट्र सैनिकांना कोणी शिकू नये, कारण महाराष्ट्र सैनिक हे पूर्णपणे मनसे पक्ष हा संघर्षातनं गेली 14 वर्ष उभा राहिलेला आहे। गेले अनेक केसेस, अनेक पूर्णपणे आंदोलनं आम्ही पूर्णपणे हे केलेलं आहे। त्यामुळे कोणतरी सांगतंय की चर्चेला या पहिल्या एका महिन्याचं आम्ही आव्हान देतो की सावंतवाडीतले 2 कारंजे, पाटचा धबधबा आणि जे कोणी काही प्रकल्प यांचे स्विमिंग पूल असतील, काही हेल्थ फार्म असेल, हे एका महिन्याच्या आतनी जर धमक असेल, त्यांच्या शिवसेना भाजपच्या मध्ये आता सत्तेमध्ये आहेत, वर पण सत्तेमध्ये आहे, एका महिन्याच्या आतनी ते पहिले सुरू करावेत आणि मग गाजर दाखवण्याचे काम करावे। त्याच्यामुळे रोजगाराचे हे गाजर आहे। त्याच्यामुळे आजपासून महाराष्ट्र निर्माण सेना हे जिल्हाभर गाजर वाटपाचा कार्यक्रम, गाजर वाटप आंदोलन हे सुरू करत आहे। आणि आता तुम्हाला पण आम्ही गाजर देतो, कारण रोजगाराच्या संदर्भात आता 1-1.5 महिन्यावर यांच्यानी कधी काय गाजर कधी हे रोजगाराचं काय बोलले नाही। उद्या हा मेळावा लावतात 2 तारखेला, त्याच्यामध्ये निश्चितपणे इथे टेक्स्टाईल कंपन्या हव्यात, फार्मा कंपन्या हव्यात, आणि कुठच्या प्रदूषण तात्या उद्योगाच्या संदर्भामध्ये काहीतरी उद्योग हवेत। या संदर्भात मनसेची आग्रही भूमिका आहे, आणि मनसे रोजगार देऊ शकते। नाशिकमध्ये पण आम्ही पूर्णपणे नाशिक महानगरपालिकेमध्ये आमची सत्ता होती, तिकडे आम्ही काम केलेलं आहे, आणि तो जाऊन बघावा। पानिपतमध्ये जाऊन 1-2 दिवसाची टूर करण्यापेक्षा ज्यांना नाणार हवा त्यांनी नाणारला किंवा ह्याला पानिपतला आणि माहूरला जाऊन राहावं ना, आणि तिकडे 6 महिने काढावे तिकडे, आणि मग इकडे नाणार हवा हे सांगावं।